अपने को कुछ ऐसे हल्का पाए जैसे कंधों पे कोणाच भेटते की नाही आज काय भेटणार मोठे त्यांच्या घरासमोर येते भेटेल मुलीमध्ये घरासमोर असतात आपण चेंज केल्यामुळे आता पन्नास भेटणार आपल्याला पावसाला होणार बंद होणार बघ रे वाटत Oh my god, immediate stop. पुढे बघा पुढे मोठा आहे एकदम मोठा आहे